कालच्यान तुम्ही आता जे 4 मारल्या आणि आजही 4 मारले. काल कितके म्हणले चार चार. आयज खंयचे आजही खंयचे आयज कोल्हे कोल्हो हां आयज कोल्हे कोल्हो म्हणले खंयचे एक आसली काल आयज नाव कोण होतं कुंपली कसं हांव नाव मातशें पळय मरे तूं ओके हां सगळी आणि गाडी आनीकूय जावपाक हा? आणि आता मंडे उरली आणि कितकी जातली ऑल टुगेदर 17 ओके सो 17 म्हणल्यार -8 11 उरल्या बाकीची सोमारा बाकी सांगा